नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हिज फर्स्ट फ्लाइट या पाठातील मागील भागात आपण पाहिले. द यंग सीगल had seen his older brother catch his first herring and devoured it. त्या यंग सीगल म्हणजे समुद्र पक्ष्याने पाहिलं की आपला मोठा भाऊ त्याने हेरिंग म्हणजे एक विशिष्ट प्रकारचा मासा त्याने पकडलेला आहे अँड डेवर इट आणि तो अधाशासारखा खात आहे. इट अप हंग्रीली. While his parents circle around raising a proud cackle आणि त्याचे पालक मात्र त्या आपल्या पिल्लाभोवती गोल गोल फिरून त्याला प्राऊड कॅकल त्याला शाबासकी देत आहेत. And all the morning the whole family had walked about on the big plateau midway down the opposite cliff, taunting him for his cowardice. आणि everyone in his family they were making fun of his cowardice. आणि त्याच्या कुटुंबातले सगळेजण त्याची थट्टा मस्करी करत होते. टॉन्टिंग हिम, टॉन्टिंग म्हणजे त्याला टोमणे मारत होते. फॉर हिज कावर्डाइस, त्याच्या भित्र्या स्वभावामुळे. द सन वॉज नाव असेंडिंग द स्काय, ब्लेझिंग ऑन हिज लेज दॅट फेस द साऊथ. द सन वॉज असेंडिंग द स्काय. तो सूर्य आकाशामध्ये वर येऊ लागला आणि जसा तो सूर्य वर येऊ लागला, ब्लेझिंग ऑन हिज लेज दॅट फेस द साऊथ, दक्षिणेकडे तोंड असलेला जो खडक होता तो खडक प्रकाशाने उजळून निघाला. ही फेल्ड द हीट बिकॉज ही हॅड नॉट इटन सिन्स द प्रिव्हियस नाईटफॉल. सिन्स ही हॅड नॉट इटन द होल नाईट ही फेल्ड हंग्री. त्याने आदल्या रात्रीपासून काहीच न खाल्ल्यामुळे त्याला भूक लागलेली होती. He stepped slowly out to the brink of the ledge, and standing on one leg with the other leg hidden under his wing, he closed one eye then the other and pretended to be falling asleep. As he was hungry, he wanted to eat something, so he comes out to the brink of the ledge. तो त्या खडकाच्या टोकापाशी आला. And stands on one leg with the other leg hidden under his wing. त्याने एका पायावर उभं राहून दुसरा पाय आपल्या पंखाखाली घेतला आणि आपले डोळे मिटून pretended to be falling asleep, झोपल्याचं त्याने सोंग घेतलं. Still they took no notice of him. तरी सुद्धा त्याच्या पालकांनी मात्र त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. He saw his two brothers and his sister lying on the plateau, dozing with their heads sunk into their necks. त्याने पाहिलं की आपली भावंड काय करत आहेत त्या पठारावर. डोझिंग, डोझिंग म्हणजेच डुलक्या घेत आहेत. They were taking rest. His father was preening the feathers on his white back, and his father was preening the feathers on his white back. त्याचे वडील मात्र आपले पाठीवरचे शुभ्र पिस स्वच्छ करत होते. Only his mother was looking at him. Only his mother was looking at him. She was standing on a little high hump on the plateau. आई मात्र एके ठिकाणी त्या पठारावरच्या उंच भागावर उभी होती आणि ती आपल्या पिल्लाकडे पाहत होती. Her white breast thrust forward. आपली पांढरी शुभ्र छाती पुढे काढून ती त्या पठारावर उभी होती. Now and again she tore at a piece of fish that lay at her feet and then scratched each side of her beak on the rock. ती आपल्या पायाशी असलेला माशाचा तुकडा टोर म्हणजे फाडणे, तो माशाचा तुकडा ती फाडायची. Then scratch each side of her beak on the rock. आणि त्या दगडावर आपली चोच दोन्ही बाजूनी सर्व बाजूनी ती घासायची. The sight of the food maddened him. The sight of the food maddened him. How he loved to tear food that way, scraping his beak now and again to wet it. ते दृश्य पाहून तो मॅडन म्हणजे तो खुळावला, वेडा पिसा झाला. अशा प्रकारे अन्न फाडून खायला किंवा
आपली चोच पुन्हा पुन्हा घासून धारदार करायला त्याला अतिशय आवडत होते. गा गा गा, he cried, begging her to bring him some food. Gaw kul ah, she screamed back derisively. He requested his mother. He cried begging. Beg means request. He requested his mother to give him some food. But she screamed back derisively. पण तिने उपहासाने ओरडली ती. But he kept calling plaintively. अतिशय शोकाकुल होऊन, अतिशय व्याकुळ होऊन तो तिला हाक मारत होता. And after a minute or so he uttered a joyful scream. आणि मिनिटभरानंतर तो आनंदाने त्याने चित्कार केला, ओरडला, सीगल. His mother had picked up a piece of the fish and was flying across to him with it. कारण का त्याने त्याच्या आईने माशाचा तुकडा घेतला होता आणि ती त्याच्या दिशेने येत होती. He leaned out eagerly, tapping the rock with his feet. He leaned out eagerly, tapping the rock with his feet. तो खडकावर आपले पाऊल आपटत आतुरतेने तो पुढे झुकला. Trying to get nearer to her as she flew across. जशी ती त्याच्या जवळ येते तसं तो माशाचा तुकडा घेण्यासाठी तो पुढे सरसावला. But when she was just opposite to him, she halted. पण ती त्याच्या जवळ आल्याबरोबर she halted. Halted means ती थांबली त्या ठिकाणीच. Her wings motionless, the piece of fish in her beak almost within the reach of his beak. Her wings motionless, तिचे पंख स्तब्ध झाले. आणि the piece of fish in her beak almost within the reach of his beak. म्हणजे काय, तो माशाचा तुकडा अगदी त्याच्या जवळ होता. He waited a moment in surprise. आणि त्याला थोडंसं आश्चर्य वाटलं. Wondering why she did not come nearer. आपली आई आपल्याजवळ का येत नाही याचं त्याला आश्चर्य वाटलं. Then maddened by hunger, he dived at the fish. आणि भुकेने तो व्याकुळ झाल्यामुळे त्याने काय केलंय, he dived at the fish. त्याने त्या माशाकडे झेप घेतली. With a loud scream, he fell outwards and downwards into space. आणि मोठ्याने चित्कार करत तो बाहेरच्या दिशेला हवेमध्ये खाली झेपावला. Then a monstrous terror seized him and his heart stood still. आणि त्याच्या मनामध्ये त्या क्षणी प्रचंड भीती निर्माण झाली. त्याच्या हृदयाचा ठोका चुकला. He could hear nothing, but it only lasted a minute. त्याला काही जाणवत नव्हते. तो क्षणभर सुन्न झाला. आणि it only lasted a minute. आणि हे केवळ काही क्षणापुरतच. The next moment, he felt his wings spread outwards. आणि पुढच्या क्षणी त्याला जाणवले की आपले पंख पसरले जात आहे. And the wind rushed against his breast, feathers, then under his stomach. आणि तो वारा त्याच्या पंखांच्या छातीवरील पिसांमध्ये, पोटाखाली आणि त्याच्या पंखाखाली भरलेला आहे. He could feel the tips of his wings cutting through the air. He was not falling headlong now. आणि त्याला जाणवलं की आता आपण काही खाली पडत नाही आहोत. He was soaring gradually downwards and outwards. आता तो हळूहळू हवेमध्ये वरती आणि खालच्या दिशेने तो soaring म्हणजेच काय, तरंगू लागला. He was no longer afraid. आता त्याला भीती वाटत नव्हती. He just felt a bit dizzy. Dizzy means spinning around and losing one's balance. त्याला आता मात्र थोडंसं गरगरल्यासारखं वाटत होतं. Then he flapped his wings once
and he soared upwards. पुन्हा एकदा त्याने आपले पंख फडफडवले and soar upward म्हणजे वरच्या दिशेने त्याने झेप घेतली. गा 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 गौ कुल आ. His mother swooped past him, her wings making a loud noise. त्याच्या आईने देखील काय केलेलं आहे, पंखांचा फडफडाट करत ती त्याच्या दिशेने झेपावली आणि त्यानेही तसाच आवाज करत तिला प्रतिसाद दिलेला आहे. He answered her with another scream. Then his father flew over him screaming. आता त्याचे वडील सुद्धा कलकलाट करत त्याच्या भोवतीने घिरट्या घालू लागले. He saw his two brothers and his sister flying around him, curveting and banking. त्याने पाहिलं की आपले दोन भाऊ आणि बहिणी देखील त्याच्या जवळ आलेले झेपावलेले आहेत आणि कर्वेटिंग अँड बँकिंग म्हणजेच काय, ते देखील काय करत आहेत, त्याच्याकडे त्याच्या दिशेने त्यांनी झेप घेतलेली आहे आणि सुरकांडा मारत ते त्याच्याबरोबर आकाशामध्ये विरहत आहेत, फिरत आहेत, उडत आहेत. Then he completely forgot that he had not always been able to fly. आणि आता तो सीगल पूर्णपणे विसरून गेला की आपल्याला उडता येत नव्हते. And commended himself to dive and soar and curl, striking shrilly. आणि आता तो आकाशामध्ये सूर मारताना, भरारी घेताना आणि हवेत विहरताना स्वतःवर खुश होऊन तो कर्कश आवाजामध्ये ओरडत होता. He was nearer the sea now, flying straight over it, facing straight out over the ocean. तो आता अगदी समुद्राच्या जवळ होता. समुद्राच्या वरून तो पृष्ठभागावर समांतर उडत होता, वरच्या दिशेने झेप घेत होता. He saw vast green sea beneath him. त्याने पाहिले की व्हास्ट म्हणजे अथांग, विशाल असा समुद्र खाली त्याला पसरलेला दिसत होता. With little ridges moving over it. Ridges means hills, chain of hills. आणि त्याला खालच्या दिशेने डोंगरांच्या किंवा पर्वतांच्या साखळ्या किंवा डोंगरांच्या रांगा त्याला दिसत होत्या. And he turned his beak sideways and cawed amusedly. आणि आपली चोच बाजूला वळून त्याने आनंदाने तो ओरडला. His parents and his brothers and sister had landed on this green flooring ahead of him. त्याचे आईवडील आणि भावंड सगळीजण त्या हिरव्यागार पृष्ठभागावर उतरली. They were beckoning to him, calling shrilly. ते सगळीजण त्याला खुणा करून त्याला बोलवत होती. He dropped his legs to the stand on the green sea. His legs sank into it. त्याने आपले पाय हलगत त्या हिरव्या समुद्रावर सोडले. पण त्याचे पाय, हिज लेग्स सँक इनटू इट, त्याच्यामध्ये ते पाय त्याचे पाण्यात बुडाले. ही स्क्रीम विथ फ्राईट अँड अटेम्प्टेड टू राईज अगेन फ्लॅपिंग हिज विंग्स. तो घाबरला, भीतीने किंचाळला आणि अटेम्प्टेड टू राईज अगेन फ्लॅपिंग हिज विंग्स आणि पंख फडफडत त्याने पुन्हा वर उडायचा प्रयत्न केला. But he was tired and weak with hunger and could not rise. Now as he was very tired and he was feeling hunger, so he could not rise. तो दमल्यामुळे आणि भुकेने सुद्धा अशक्त झाल्यामुळे तो त्याला उडता येईना. His feet sank into the green sea and then his belly touched it. त्याचे पाय ते हिरव्या पाण्यामध्ये, समुद्राच्या पाण्यामध्ये शिरले आणि ते पाणी त्याच्या पोटाला लागले. His feet sank into the green sea and then his belly touched it and he sank no further. आता ते पाणी त्याच्या पोटाला पाण्याचा स्पर्श झाला आणि तो मात्र काही पाण्यामध्ये बुडाला नाही. He was floating on it and around him his family was screaming, praising him and their beaks were offering him scraps of dogfish. He had made his first flight. आणि अशा प्रकारे तो आता छानपैकी त्या पाण्यामध्ये तरंगू लागला होता आणि
त्याचे कुटुंबीय त्याच्या भोवती फेर धरून कलकल करू लागले आणि त्याचे कौतुक करू लागले आणि आपल्या चोचीतून त्याला डॉगफिशचे म्हणजेच माशाचे तुकडे भरवू लागले आणि अशा प्रकारे त्याने ही पहिली भरारी घेतली. धन्यवाद.